सप्टेंबर महिना संपत आला तरी पाऊस जायचं नाव घेत नाहीये। मे महिन्यापासून सुरू झालेल्या पावसानं मालवणवासियांची दाणादाण उडवली आहे। मे मध्ये पडलेल्या पावसात येथील पर्यटन, मच्छीमार यांचं कोकम पिकाचं नुकसान झालं होतं। त्या नुकसान भरपाईचा अजून थांगपत्ता नाही। तोच आता सप्टेंबर महिन्यापर्यंत सुरू असलेल्या पावसामुळे पुन्हा नुकसानीस सामोरं जावं लागतंय। कोकणातील शेतकऱ्यांना तातडीनं मदत मिळताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय। तालुक्यातील घुमडे गावात सुपारी, कोकम, नारळ हे महत्त्वाचं पीक आहे। या पिकांवर कोकणातील अनेक शेतकरी कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो। सुपारीला बाजारपेठ देखील उपलब्ध आहे, त्यामुळे या पिकावर अनेक शेतकरी अवलंबून आहेत। मात्र सतत कोसळणाऱ्या पावसामुळे या पिकाला फटका बसतोय। अशा पद्धतीचे बेडे संपूर्ण गळलेले आहेत, पावसाने संपूर्ण नुकसान झालेलं आहे। ठीक आहे, आणि ह्या संपूर्ण शेतकऱ्यांची, बागायतदारांची एवढी हालत बेकार झालेली आहे की जनजीवन विस्कळीत झाल्यासारखं झालं। कारण ह्याच्यावरच प्रत्येक बागायतदारांचं जीवन असं। ह्या बघा काय झालेलं आहे, संपूर्ण बागेमध्ये कुठल्या झाडावर पूर्ण ह्या पाण्याने, पावसाने संपूर्ण रोग निर्माण झाला। हा बघा इकडे संपूर्ण ह्या साईडला पूर्ण आहे, बरेचशा झाडा सुपाऱ्या पडलेल्या सगळ्या वाहून गेल्या पाण्यामुळे। याला नदीतच एकदम ओळ आहे, आणि हे पावसाचं पाणी वर आल्यानंतर हे बागायतीमध्ये असणारी जी सुपारी पडलेली होती, जेवढ्या भरपूर प्रमाणात पडलेली होती, ती सगळी पाण्याने वाहून गेली। त्याच्या खाली हे बघा इकडे संपूर्ण झाडांचे संपूर्ण खाली पडलेले आहेत आणि कुसून गेले। म्हणजे ऐन चांगली सुपारी मिळण्याच्या टायमामध्ये त्यांच्या पुरा हे नाश जातं, म्हणजे संपूर्ण नुकसान जातं। मोठमोठ्या बागायतदार असे नाही आहेत, कोणाचे 4 गुंठे, 5 गुंठे, 10 गुंठे, 20 गुंठे, 22 गुंठे असे आहेत। कारण जसजसे आपल्या ज्या मोठ्या जमिनी आहेत, एकरवाणी किंवा असे हेक्टरवाणी, पण प्रत्येकाचे भाऊ असे अनेक प्रकारचे भाऊ असे हा वाटे निर्माण झाले। त्याच्यामधून प्रत्येकाला थोडी अशी जमीन मिळायला लागलेली आहे। ह्या पद्धतीचा असा बेड सुपारीचा आहे बघा। चांगलं सुद्धा फळ तयार जायच्या टायमामध्येच हे बघा असं त्याला बुरशी अशी आली, आणि त्या बुरशीमुळे संपूर्ण अशा प्रकारची बुरशी येऊन पूर्ण झाडांचेच नुकसान झाले बघ होते। हे बघा अशा पद्धतीची सुपारी आहे, याला पडला तर काही ह्याचा उपयोग नाही। हे बघा हे अशा हे बघा हे असं झालेलं आहे। अशी नुकसान शेतकऱ्याची पूर्ण परिस्थिती झालेली आहे, अशी नुकसान झालेलं आहे। कुठल्याही सुपारीचं झाड फोडून बघला तरी हे बघा असं कुसून गेलेलं आहे शाप। हे बघा असं संपूर्ण बाद झालेलं आहे। ऐन टायमाला चांगली सुपारी होणार, त्या सुपारीची ही परिस्थिती जाऊन असा नुकसान झालेलं आहे आपल्या शेतकऱ्या पूर्ण बागायतदारांचा।